वादळी वाऱ्यासह जिल्ह्यात झालेल्या मान्सूनपूर्व पावसाने पालघरच्या पूर्व भागाला चांगलेच झोडपले आहे। वादळाच्या तडाख्याने डहाणू तालुक्यातील निंबापूर येथे चिंचेचं भलं मोठं झाड घरावरच कोसळलं। यामुळे दुर्घटनेत घराचं मोठं नुकसान झाले आहे। तर या दुर्घटनेत घरमालक विनोद भोये आणि त्यांची पत्नी किरकोळ जखमी झाली आहे। खरं म्हणजे मान्सूनपूर्व आलेल्या वादळी वाऱ्याच्या तडाख्याने झाड कोसळल्याने संपूर्ण घरच उद्ध्वस्त झाल्याने भोये कुटुंब सध्या उघड्यावर पडले असून त्यातच अन्नधान्याचे नुकसान देखील झाल्याने उपासमारीची वेळ आली आहे। तर प्रशासनाने लवकरात लवकर पंचनामा करून तातडीने मदत देण्याची मागणी भोये कुटुंबांनी केली आहे। सुनीता मोहन भोये ना आमच्या घरावर झाड पडलाय, आम्हाला मदत पाहिजे, आम्हाला सरकारपासून आम्हाला मदत पाहिजे।